जय शिवराय मित्रांनो. आज उठल्या उठल्या ओंकार दादाचा फोन आला. मग काय लगेच आवरलं आणि मग ओंकार दादा ईश्वरपूरला निघालो. मी आलो बॉम्बे स्टील मध्ये. तिथलं काम करून आम्ही घरी गेलो. गेल्या मी आणि बारक्या वाजाड्याला निघालेलो. आपल्या मिनी साऊंडचं जरासं काम होतं ते करून आम्ही परत घरी निघालो आणि आज साऊंड लावायचा ठरवलं. आम्ही थोड्याच वेळात घरी पोहोचलो आणि साऊंड मध्ये मटेरियल घालायचं चालू. बारक्या कसा मन लावून वायरी जोडायला लागलाय बघा. घालून झाल्यावर आम्ही साऊंड खाली नेला. खाली गेल्यावर साऊंडच्या पेट्या आम्ही सरळ लावल्या आणि आता साऊंड दाखवतो कसा वाजतोय ते कमेंट करून सांगा.